सो फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन्स, वर्ल्ड प्रीमियर झालेला आहे आज सिनेमाचा. काय आहे पहिली प्रतिक्रिया? खूप आनंद होतोय कारण प्रत्येक फिल्ममेकरच्या मनात असं असतं की इफीमध्ये आपला सिनेमा दिसावा आणि इफीने आमच्या सिनेमाचं सिलेक्शन केलं वर्ल्ड प्रीमियरसाठी. सो अख्ख्या टीमचं हे श्रेय आहे. सो असंभवसाठी खरंच मनापासून काम करणाऱ्या आणि झटणाऱ्या प्रत्येकाला मला आभार मानायचे आहेत की त्याच्यामुळे इफीमधला हा वर्ल्ड प्रीमियर इतका सक्सेसफुल झालेला आहे. सो तुमच्या भूमिकेबद्दल काय सांगाल? तुम्ही वेगळ्या भूमिकेत आहात या चित्रपटात. या चित्रपटात मी पहिल्यांदा कॅमेरा मागे आहे. मी आधी वैयक्तिकरित्या उबुंटू नावाचा चित्रपट दिग्दर्शित केला आहे. क्रिप्टोलॉजी नावाचा चित्रपट दिग्दर्शित केला आहे. मी एक मोठी वेबसिरीज डिरेक्ट केली आहे 10 एपिसोडची. पण ह्या चित्रपटामध्ये सचितबरोबर काम करत असतानाची भावना हीच होती की एवढ्या चांगल्या कथेला त्याचा सिनेमा बनवत असताना त्या कथेपासून सिनेमा बनणं ह्या प्रोसेसमध्ये जे चांगले हात लागायला पाहिजेत, निर्मळ मनाने कोणीतरी यायला पाहिजे, त्याच्यात आपण असणं गरजेचं आहे. आणि म्हणून सचितबरोबर सहदिग्दर्शक म्हणून मी इथे येऊन त्याच्याबरोबर ही फिल्म करू शकलो आहे. सो ती थंडी असेल, नैनितालमधलं दिवस रात्रीचं शूटिंग असेल, त्यानंतर पोस्ट प्रोडक्शन असेल, या सगळ्यामध्ये खूप अनेकांनी धडपड केली, मेहनत घेतली. पण त्या सगळ्यांच्या बरोबर माझेसुद्धा हात आहेत, माझासुद्धा ह्याच्यात महत्त्वाचा वाटा आहे. हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. एका चांगल्या फिल्मच्या श्रेयनामावलीमध्ये आपलं तिथे असणं हे किती गरजेचं आहे ते कळतं. पण तुम्ही जास्त काय एन्जॉय करता? ऑन स्क्रीन की कॅमेऱ्याच्या मागे? दोन्ही खरं तर. कथा कशी असेल त्याच्यावरती. एखादी कथा मला ह्यातला हा रोल करायला आवडेल म्हणून आवडतं आणि एखादी कथा वाचल्यानंतर ही फिल्म मी डायरेक्ट कसं करेन याचा विचार पहिल्यांदा येतो. सो आपला पहिला जो विचार मनात येतो बेसिक आपलं जे पहिलं इन्स्टिंक्ट आपल्याला जे सांगतं ते मी काम करतो. सो जाता जाता इफ्फीबद्दल काय सांगाल आणि गोव्याविषयी काय सांगाल? कारण बरीच वर्ष तुम्ही इफ्फी इथे अनुभवताय. हो. प्रत्येक वेळी इथे आल्यानंतर वेगळा अनुभव असतो, वेगळे सरप्राईज असतात. जसं यावर्षी परेड होती. पण प्रत्येक वेळी ना वेगवेगळ्या प्रकारचे लेखक, दिग्दर्शक, तंत्रज्ञ भेटतात, गप्पा मारायला मिळतात आणि ते पण गोव्याच्या अशा दिवसांमध्ये जेव्हा आता थंडी जस्ट सुरू झालेली आहे. सो आत्ता इथे फेस्टिवलचं वातावरण सुरू झालं आहे आणि वर्ष संपायच्या आधीचे हे जे दिवस असतात ते गोव्यातले फार बहारदार असतात, आल्हाददायक असतात. वातावरण एकदम कलरफुल असतं, रात्री रंगीत संगीत असतं. त्यामुळे त्या वातावरणात अशा सगळ्या गप्पा मारायला, सिनेमे बघायला खूप मजा येते. त्यामुळे हे सगळं शक्य कोणामुळे होतं? तर इफी, NFDC आणि ESG. सो ह्यांच्या सगळ्यांचे खरंच मनापासून आभार आहेत. थँक यू सर. थँक्यू.